लाल पट्टी चा कवळा भिडवा अतिशय देखने तयारी असलेला पैलवान युवराज चव्हाण तोरामलाचा पैलवान अप्पा कडिले महाराष्ट्र केसरी खुल्या गटातील कुस्तीला प्रारंभ झालाय। मातीगावरती सरपंच म्हणून काम पाहतात आमचे मार्गदर्शक मरकळगावचे सुपुत्र कावळाबाप्पा लोखंडेच्या ठिकाणी पंच म्हणून आहे। संपलेल्या पक्षी मध्ये समोरासमोर कुस्ती लागली कुस्तीला प्रारंभ झालेला आहे। सलामीचा क्रमांक चिरंजीव देखील अतिशय विनयशील नम्र पैलवान शिवाजीराव चव्हाण वर बऱ्याच दिवस आजारी होते परंतु त्यांची एक प्रामाणिक सेवा केली या भैया चव्हाण अतिशय विनम्र आणि शांत संयमी डोक्याने दुसऱ्याचं ऑपरेशन करणार एक डॉक्टर आखाड्यावरती लढतोय नाव त्याचं युवराज चव्हाण आहे आणि त्याच तोरामोराचा कवळा भिडवा अप्पा कडिले श्रीराम कुसलम कोल गुरानगर मगाशी सांगितलं वास्तवात महाराज चॅम्पियन सोमनाथ राव त्यांचा पट्टा अशी खुल्या गटातील अंतिम लढत माती आखाड्यावरती सुरू आहे। विजेत्या पैलवानासाठी 10,000 रुपयाचे बक्षीस त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे। अशी कारणासाठी उदार अंतकरण असलेली माणसं व्यासपीठावरती हजर आहेत। सरपंच म्हणून कावळाबाप्पा लोखंडे कला मुकाबला मातीलढतून महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये नगर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व कोण करणार याचा फैसला याच देही यात लागणार आहे। हजारोच्या साक्षीने फैसला होणार आपण नगर जिल्ह्याचं कोण प्रतिनिधित्व करणार सगळ्यांच्या नजरात त्या कुस्तीकडे लागलेल्या आहे। ज्या गोष्टीची ज्या कुस्तीची प्रतीक्षा होते थोड्या वेळामध्ये आपल्याला त्याचा रिझल्ट बघायला मिळणार। खऱ्या अर्थानं संग्राम भाईने असा त्रिवेणी संगम घडवून आणला। आज दिन संत दर्शनाचा अनंत जन्मीचा शिने गेला एक फार जुनी मना आहे। परिसाच्या सानिध्यात आल्यावर लोखंडाचं सुद्धा सोनं होतं। तुमच्यासारख्या सज्जन कुस्ती शौकीनाच्या सानिध्यात माझ्यासारखी माणसं आली मला वाटायला लागलं माझ्या सुद्धा जीवनाचं सोनं झालं। संग्रामय्या असं आकाशाला गवस्ती घाले असं आयोजन केलं स्पर्धेचं उद्या अख्या महाराष्ट्रावर चर्चा ही स्पर्धा अख्या महाराष्ट्रावर दिसणार आहे। शबास आज सोनियाचा दिनो वर्ष अमृताचा घडो अतिशय देखण नियोजन 140 कोटीचा भारत देश आणि 7 कोटीची योद्ध्यांची संख्या भारत देशामध्ये संपूर्ण तरुण या माणसाकडे आढळ म्हणून पाहतो असे आमदार संग्राम भैयाच्या तबेक देखण नियोजन खऱ्या अर्थानं केलं सुंदर नियोजन आयोजन। तरुणांसाठी जरा दोन वाक्य सांगतो अरे तरुणांना वाईट परिस्थितीमध्ये घसरू देऊ नका तुमचा पाय दारू पिऊन तुम्हाला मिळतं तरी काय रात्री आपल्याला भेटते एखादी तरुणी तर माना तिला आपली माय आणि तेव्हाच घडेल कलिवाचा छत्रपती शिवराय। मध्यांतरानंतर कुस्तीचा गुणफरक लाल तीन या मातीसाठी या मातीला कधी विसरू नका अशी पवित्र माती माझ्या महाराष्ट्राची माती सांगतोय मी अनेक हिरे आणि अनेक तारे जन्माला देणारी माती आहे। याच मातीमध्ये अनेक हिरे जन्माला आले स्वर्गीय चमुराव रानगे सारखा रत्न स्वर्गीय सालुराव गुंजाला सारखा रत्न महाराष्ट्र गुलाब पहिले असतील महाराष्ट्र श्री अशोक बाबू शेट्टी असतील तर ज्यांनी स्पर्धा आयोजन केलं असे नंतर संग्रामय जगतापासून ह्याच मातीमध्ये जन्म घेतला अशी पवित्र माती या नगर जिल्ह्याची माती देखील कल्तर आहे मंडळी। कळा मुकाबला खुल्या गटातील कुस्तीला युवराज चव्हाण अप्पा कडिले दस्ती ओढण्याचा प्रयत्न होता तिथं दुकान करण्याचा प्रयत्न होता त्या वयाचा प्रतिनाव देखील आहे।
बलाचारी बुद्धिदा शास्त्रोद्योग मध्ये कुस्ती शरात कारवाई करावी लागते। एक उत्तम इंजिनियर त्याचा नाव पहलवान, एक उत्तम डॉक्टर त्याचा नाव पहलवान। बस अनेक वर्षांपासून लाभलेली कुस्तीची परंपरा अहमदनगर जिल्ह्याला, अनेक दिग्गज पहलवान अहमदनगर जिल्ह्यामध्ये होऊन गेले। साधू गुंजार, रामचंद्र गवाणे त्यांचा एक जमाना होता। साधू गुंजार एक दिग्गज पहलवान, नरहरी तात्या चोरगे, नरहरी तात्या चोरगे, सोनारीचे नारायण हंगे, अशा दिग्गज फळीतले साधू गुंजार पहलवान। सबास आणि त्यांचे चिरंजीव महाराष्ट्र कधी आले त्याच्या गुंजा हो शाळपुरी तालीचे गेगाचे तुफानी बनलो अशोकापू नागरांचे पड शिष्य उपमहाराष्ट्र केसरी पदापर्यंत भजन मारले। आपण जर हापूस आंब्याचं झाड लावलं तर हापूस आंबा देतात, लिंबोळा येत नाही, जे पेरा तेज उगत असते मंडळी। शुद्ध बीजापती फळ सळगोपटी, जे पेरलं तेज उगवणार। आंब्याच्या झाडाला आंबेच लागणार, लिंबोळे लागत नसते। ती युवराज चव्हाण आणि अप्पा कर्डिले महाराष्ट्राला पडलेले दोन सुंदर स्वप्न आकारावरती लढतात। मंजिले उनको मिलती है जिनके सपनों में जान होती है। यूं पंखों ने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है। हौसले बुलंद असले बाजे पहलवान, जिनको देखकर बुलंद हो जाते हौसले, उनका नाम था छत्रपति शिवाजीराजे भोसले। महाराष्ट्र का आराध्य छत्रपति शिवरायांचा महाराष्ट्र, ज्ञानोबा तुकारामांचा महाराष्ट्र, कैवल्याचा पुतळा, प्रगटला पुतळा, चैतन्याचा जीवा संग्राम, नर्मदांचा महाराष्ट्र। या शून्यातून विश्व निर्माण केलं या महाराष्ट्रामध्ये अनेक माणसांनी। सशिवांचा ग्रंथ, साधू संतांचा महाराष्ट्र। निर्णायक फेरीचे काही सेकंद शिल्लक। महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये नगर जिल्ह्याचा पाठिंबा प्रतिनिधी कोण करणार याचा फैसला काही सेकंदावरती येऊन फेकला। आज की शाम किसके नाम, फुलगाव तालुका हवेली जिल्हा पुणे या ठिकाणी महाराष्ट्र केसरी कुस्तीचा थरार रंगणार आणि त्यामध्ये नगर जिल्ह्याचा एक तगडा संघ या ठिकाणी जाणार। आणि अशा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये या नगर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व कोण करणार यासाठी अट्टास या तालुक्याचे भाग्य विधाते नांदार संग्रामय्या जगताप, गोरगरीब जनतेचे कैवारी पैलवानांचे आदर म्हणून ज्या माणसाकडे बघितलं जात असे संग्रामय्या जगताप। रक्त घेता सेवेचे अश्रू पुसता यावे, देता देता जाताचे कृतार्थ जीवन व्हावे। एक परोपकारी व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे। विधानसभेतील भुलंगावाज संग्रामय्या जगताप विजेत्या पैलवानासाठी पहलवान सोपानभाव शिकले घरगावचे उपसरपंच साहेब यांच्याकडून नगर जिल्ह्याच्या प्रतिनिधीला प्रथम क्रमांकाचा भारतीय पहलवान युवराज साहेब। युवराज चव्हाण प्रथम क्रमांक खुलावर महाराष्ट्र केसरी।